नमस्कार मंडळीनो, माझ्या मैत्रिणींनो, माझ्या बंधूंनो, पुढे महाराष्ट्रात आपले स्वागत आहे। तर आज आपल्याला मिठाई बनवायची आहे। मिठाईवाल्याचं दुकान आहे, त्याच्यासारखी आपल्याला मिठाई आज आपल्याला बर्फी बनवायची आहे। तर ती आपण मैद्याची बनवायची आहे। तर आपण आता सुरू करू। 1 वाटी मैदा घेतलेला आहे, तर त्याच्या अर्धा भाग आपण साखर घालायची। तर ही अर्धी वाटी साखर, पिठी साखर आहे। हे तूप आहे, हे सुकामेवा आहे आणि वेलची आहे। तर आता आपण सुरू करू। कढई गरम झालेले आहे, तर आपण तूप घालू। आपलं 1 वाटी आहे ना, आपण आता मैदा घालू। तर कमी गॅसवरती हा मैदा आपण भाजून घ्यायचा आहे। तर आपल्याला जास्त भाजायचा नाही। ह्याच्यात आपण मिल्क पावडर नाही घालायची किंवा काहीच नाही, आपल्याला फक्त मैदा आणि आपल्याला सुकामेवा, तूप, वेलची टाकायची। ह्याच्यापासून आपल्याला ही मिठाई आपल्याला बर्फीची तयार करायची आहे। मैदा आपला छान भाजलेला आहे, तर आपण आता पिठी साखरही घालू। आता आपण खाली उतरून घेऊया, त्याच्यामध्ये वेलची टाकूया। खाली उतरून घेऊया। आता हे आपलं बर्फीचं मॅटर तयार आहे। तर आपण आता बर्फी बनवण्यासाठी भांड घेऊया। तर हा पेपर मी ह्यात घातलेला आहे, तर आपण हा सुकामेवा घालूया। ह्याच्यामध्येच असं टाकलं ना की त्याच्यामध्ये बरोबर एकदम घट्ट बसेल। तर हे सुकामेवा मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये। तर हा आपला 1-1.5 इंचाचा डब्बा आहे, तर आपण हे बॅटर त्याच्यामध्ये घालूया आपल्या बर्फीचं। आपलं बॅटर खूपच छान झालेलं आहे। आपली बर्फी एक नंबर होणार आहे। तर हे बॅटर ओतून झालेलं आहे, तर आपण त्याला जरासं व्यवस्थित सेट करू। तर हे आपण आता थोडा कडा त्याच्या यूज करून घेऊया। तर हे आपण आता ताटाचं उलट करून घेऊया। खूपच छान आहे। आपला सुकामेवा सुद्धा ड्रायफ्रूट अगदी व्यवस्थित आहे। तर आपण आता त्याला कट करू। तर आपण ह्याच्यावरचा पेपर काढू।
खूप सुरेख आपली बर्फी खूपच छान झालेली आहे. तर आता आपण तिला कट करू. खूपच छान झालेली आहे आपली बर्फी. तर मैत्रिणींनो, मी ही अशी मिठाई बनवलेली आहे. तर तुम्ही नारळी पौर्णिमेला किंवा भाऊबीजे दिवशी ही अशी मिठाई बनवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आणि ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा. तुम्ही ज्या तुम्हाला व्हिडिओ आमचे रेसिपी आवडली त्या आमच्या व्हिडिओला कळवत जावा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये ही तुम्हाला आवडली म्हणून आम्हाला सांगा. तर ही तुम्हाला आवडली की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच आमचे नवीन तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आमचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.